हॅलो. काय मग गौरी, जेवल्या का? कालच्या लेक्चर नंतर आज आपण गौरी विसर्जनाच्या दिवशी जरी सुरुवात करत असलो तरी थोडासा वेळ देऊन तुम्ही ऐकू शकाल, हो की नाही? So today we are going to learn about Keynes' consumption function, as in factors affecting the consumption function. If you remember, लास्ट लेक्चर मध्ये आपण केन्सचा सायकोलॉजिकल लॉ ऑफ कन्झम्पशन बघितला होता, त्याची प्रपोजिशन्स, अझम्पशन्स आणि इम्प्लिकेशन्स, आणि ते कन्झम्पशन फंक्शन डिटरमाइन करण्यासाठी कसं महत्वाचा तो लॉ आहे. ओके, आज आपण कन्झम्पशन फंक्शनला किंवा त्या कन्झम्पशन फंक्शनच्या प्रोसेसिंग मध्ये रिलेशनशिप मध्ये कोणते फॅक्टर अफेक्ट करतात ते बघणार आहोत. देर आर टू टाइप्स ऑफ फॅक्टर इन्फ्लुएन्सेस. पहिले असतात सब्जेक्टिव्ह, दुसरे असतात ऑब्जेक्टिव्ह. पहिले सब्जेक्टिव्ह फॅक्टर्स कसे असतात? सो दे रिले जस्ट अ मिनिट. ओके, the subjective factor, they relate to the psychological characteristics of human nature, social structure, social institutions and social practices. So subjective factor हे जनरली माणसाच्या नेचर बरोबर, ह्युमन नेचर बरोबर, म्हणजे त्याच्यानंतर आपल्या आसपास सोशल स्ट्रक्चर, सोशल कन्स्ट्रक्ट काय आहे, सामाजिक प्रथा, परंपरा, सामाजिक इन्स्टिट्यूशन्स म्हणजे संस्था किंवा संस्थात्मक एस्टॅब्लिशमेंट्स, देन सोशल प्रॅक्टिसेस अर्थात सामाजिक चालीरीती काय आहेत, या सगळ्यांवर अवलंबून असतात. दे आर लाईकली टू रिमेन मोर ऑर लेस स्टेबल ड्युरिंग द शॉर्ट पिरियड. सो छोट्या पिरियडसाठी ते स्टेबल राहतात, ते फारसे बदलत नाही. These factors fundamentally determine the form of a consumption function. कशा प्रकारे, कोणत्या कर्व मध्ये असेल, म्हणजे कन्झम्पशन फंक्शनचा स्लोप कसा असेल, पोझिशन कशी असेल, पोझिशन ऑफ द प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम ऑफ द सी कर्व, दॅट इज कन्झम्पशन कर्व, हे सगळं फाइंड आउट करण्याचं किंवा हे सगळं ठरवण्याचं काम हे सब्जेक्टिव्ह फॅक्टर करतात. ह्युमन बिहेवियर रिगार्डिंग द कन्झम्पशन अँड सेव्हिंग्स आउट ऑफ इन्क्रीज्ड इन्व्हेस्टमेंट डिपेंड्स ऑन सायकोलॉजिकल मोटिव्स. म्हणजे माणसाच्या सायकोलॉजिकल मोटिव्स वरती अवलंबून असतं कशा प्रकारे कन्झम्पशन आणि सेव्हिंग होईल आणि कशा प्रकारे कन्झम्पशन आणि सेव्हिंग ओरिएंटेड फंक्शन असेल ते. ओके, फर्स्ट देर आर motives which led individuals to refrain from spending out their incomes. म्हणजे असं नेचर की जे माणसाला त्याचं सगळ्याच्या सगळं इन्कम कंझ्युम करण्यापासून थांबवतं. सो दॅट इज बेसिकली दीज आर द सब्जेक्टिव्ह फॅक्टर्स, आर द मोटिव्स, किती त्याच्यामुळे माणूस पूर्ण इन्कम कन्झम्पशनवर खर्च करत नाही. केन्सने असे 8 फॅक्टर्स किंवा 8 मोटिव्स रजिस्टर केलेत किंवा एनलिस्ट केलेत. पहिलं आहे मोटिव्ह ऑफ प्रिकॉशन, भविष्यासाठी, अनफोर्सिंग कंटिंजन्सीसाठी. वेन एव्हर द पर्सन रिझर्व्स against unforeseen contingencies such as accident, sickness, we call it motive of precaution. The second is motive of foresight, the desire to provide anticipated future needs like old age, family education, etc. reduces consumption. So भविष्यात मला वर्ल्ड टूर वर जायचं असेल तर वर्ल्ड टूर वर जाण्यासाठी आज मी कमी कंझ्युम करून सेव्ह केलं. सो दॅट इज अ मोटिव्ह ऑफ फोरसाइट. बघा, प्रिकॉशन आणि फोरसाइट सेम दिसू शकतं पण ते सेम नाहीये. प्रिकॉशन म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम जे आपल्याला अँटिसिपेट करता येत नाहीये, जे आपल्याला अनफोर्सिन आहेत, अशा फॅक्टर्ससाठी सेव्ह करणं आणि म्हणजे कमी कंझ्युम करणंच म्हणजे सेव्ह करणं. तुम्हाला माहिती आहे ते ऑलरेडी, बिकॉज वाय इज इक्वल टू सी प्लस एस, सो वॉट एव्हर नॉट कंझ्युम इज ऑलवेज ऑटोमॅटिकली सेव्ह. देन आणि फोरसाइट मध्ये काय असतं की फोरसाइट मध्ये तुम्हाला माहिती असतं की भविष्यात या गरजा निर्माण होणार आहेत आणि म्हणून त्याच्यासाठी सेव्हिंग करणं. द थर्ड वन इज मोटिव्ह ऑफ कॅल्क्युलेशन, the desire to enjoy larger consumption at the future date by the way of interest and appreciation. People prefer smaller immediate consumption at present. अगदीच सोपं आहे. समजा मला आठवड्याभराच्या म्हणजे मला पगार महिन्याचा मिळतो, सो मी तो एकाच आठवड्यात नाही खर्च करणार. मी काय करेन, मी म्हणजे महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझ्याकडे पैसे राहावे म्हणून तशा प्रकारे मी पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात कन्झम्पशन माझं प्लॅन करेन. सो दॅट इज अ मोटिव्ह ऑफ कॅल्क्युलेशन. फ्युचर डेट मध्ये आपल्याला तशाच
सिमिलर प्रकारचं लाईफ स्टँडर्ड मिळावं बाय द वे ऑफ इंटरेस्ट अँड अप्रिसिएशन. आणि त्याच वेळी आपल्याला लार्जर कन्झम्पशन ही म्हणजे काय म्हणू, लार्जर कन्झम्पशन सिमिलर मेंटेन करता यावं सगळीकडे, म्हणून आज कमी कन्झ्युम करणं. Fourth one is motive of improvement. The desire to enjoy a gradually increase expenditure in order to standard of living, people spend less. सो मला नेहमीच आज मी ज्या लिव्हिंग स्टँडर्ड्सला जगतीये, ज्या कंडिशन मध्ये जगतीये, त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या कंडिशनला भविष्यात जगावं वाटेल. ओके, आणि तसं वाटावं म्हणून किंवा तसं व्हावं म्हणून मी आज कमी कन्झ्युम करते, सो दॅट जे सेव्ह होईल ते भविष्यात मला वापरता येईल. सो दॅट इज मोटिव्ह ऑफ इम्प्रुव्हमेंट. देन मोटिव्ह ऑफ इंडिपेंडन्स. तर कुणालाही आपल्याला जे हवं ते करायला आवडतं, कुणावर डिपेंड राहायला आवडत नाही, आणि म्हणून लोक आज सेव्ह करतात, आज कमी स्पेंड करतात, सो दॅट आपल्याला भविष्यात कुणावर डिपेंड राहायला लागू नये. मोटिव्ह ऑफ इंडिपेंडन्स. Then motive of enterprise, the desire to secure a sufficient wealth to carry on speculations or to establish business project. नवीन काहीतरी बिझनेस सुरू करायचा आहे. समजा एखादा सॅलरीड पर्सन आहे, जॉब करतोय, सो तो त्याच्या सॅलरी समजा 1,00,000 रुपये, आता खूप मोठी झाली 1,00,000 रुपये सॅलरी खरं तर 1,00,000 रुपये सॅलरी पर मंथ मिळत असेल तरी तो 1,00,000च्या 1,00,000 खर्च करणार नाही, किंवा 80,000ही लगेच खर्च नाही करणार. कारण त्याला असं कदाचित असेल की आता मी 4 वर्ष जॉब करेन, सो पर इयर ही विल गेट 12 lakhs, 1,00,000 पर महिना म्हणून, आणि असं म्हटलं तर 48 lakhs त्याच्याकडे अमाऊंट जमा होईल, आणि त्यातली काही अमाऊंट बाजूला काढून तो स्वतःचा नवीन बिझनेस सुरू करू शकेल. सो दॅट इज मोटिव्ह ऑफ एंटरप्राइजेस. त्यामुळे तो आज कमी स्पेंड करेल, सो दॅट मी म्हणजे ऍज दॅट सॅलरीड पर्सन कॅन स्टार्ट अ बिझनेस इन ऑर एंटरप्राइज इन द फ्युचर. द सेव्हन्थ इज मोटिव्ह ऑफ प्राईड. प्राईड म्हणजे स्वतःचा एक फॉर्च्यून मेंटेन करणं. याच्याकडे बघा किती चांगले सेव्ड अमाऊंट आहे. सो द डिझायर टू प्रोसेस ऑर द bequeath a fortune. So that is a motive of pride. Then motive of avarice, the desire to satisfy pure miserliness, that is miserly people spend less and save more. So ज्याला आपण कंजूस असं म्हणतो किंवा अति पैसे, कंजूस असं म्हणणं हे थोडं निगेटिव्ह वर्ड आहे. मायझर म्हणजे जे कमीत कमी स्पेंड करतात. मला भलेही 1,00,000 रुपये पगार असेल, ओ माय गॉड कधी असेल, पण तरी मला भलेही 1,00,000 रुपये पगार असेल तरी मी असं म्हणणार नाही की मी आता 80,000 रुपये खर्च केले पाहिजे त्या महिन्यात. सो मे बी जर समजा असं होत असेल की मी एखाद्या ठिकाणी शॉपिंगला गेले, तिथे एक कुर्ता 3,000 रुपयाचा आहे आणि एक कुर्ता समजा 850 रुपयाचा आहे, देन आय विल थिंक एक कुर्ता मी किती काळ घालणार आहे, 3,000 रुपयाचा कुर्ता मी कधी घालणार आहे, मला डोक्यावर घेऊनच मिरवायला लागेल. किंवा फॉर दॅट मॅटर इन केस ऑफ शूज, मला 3,000चे एक शूज मिळतात आणि 850चे मिळतात. लोक घेतात डेफिनेटली ब्रँड व्हॅल्यू, दॅट इज अनदर थिंग, ते रॅशनॅलिटी मध्ये येतं लोकांच्या. पण मी विचार करताना असं करेन की जर मी 3,000चे शूज घेतले तर मला ते डोक्यावरच घेऊन चालायला लागेल, कारण मी इतके 3,000चे शूज घालूच नाही शकणार. दॅट माइट बी द थिंग ऑफ प्युअर मायझरलीनेस ऑन माय साइड. मी 850चे घेईन आणि मी ते घालताना कम्फर्टेबल असेल की ते मी पायात घालू शकेन, डोक्यावर ठेवायला लागणार नाही. सो ही झाली 8 मोटिव्ह. मोटिव्ह ऑफ प्रिकॉशन, फोरसाईट, कॅल्क्युलेशन, इम्प्रुव्हमेंट, इंडिपेंडन्स, एंटरप्राइज, प्राईड आणि avarice. So or it is avarice. I don't know. I'll check and let you know. सो ही जी 8 मोटिव्ह आहेत ती केन्सने एनलिस्ट केली आहेत की ज्याच्यावरती सब्जेक्टिव्ह फॅक्टर आपण ज्यांना म्हणतो ते असतात, ज्याच्यामुळे कन्झम्पशन फंक्शनचा स्लोप आणि त्याचा आकार डिटरमाइन होतो. टू दिस केन्स ऍड्स a list of motives on consumption such as enjoyment, short-sightedness, generosity, miscalculation, ostentation, and extravagance किंवा extravagance. म्हणजे थोडक्यात ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा ऍडअप होतात, कारण या शेवटी सब्जेक्टिव्ह आहेत. Subjective motivations also apply to the behavior patterns of business corporation and government bodies.
In this respect, Keynes listed the following motives for accumulation. So फक्त माणसाच्याच बाबतीत नाहीत, तर बिझनेसचं एक जे एस्टॅब्लिश्ड मोटिव्ह असतं, बिहेवियर पॅटर्न असतो, किंवा गव्हर्नमेंट बॉडीजचा, गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशनचा जो बिहेवियर पॅटर्न असतो, त्याच्यामुळे सुद्धा काही फॅक्टर्स निर्माण होतात. सो फर्स्ट इज मोटिव्ह ऑफ एंटरप्राइजेस, like the desire to do big things, to expand, to secure resources, to carry out further capital investment. हे सगळं शक्य होतं जेव्हा आपल्याला आपलं मोटिव्ह ऑफ एंटरप्राइजेस असतं गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन किंवा मोठ्या बिझनेसेसच्या बाबतीत. देन मोटिव्ह ऑफ लिक्विडिटी म्हणजे द डिझायर टू फेस इमर्जन्सीज अँड डिफिकल्टीज सक्सेसफुली. सो उद्याला जर काही किंवा आजही काही मला जर डिफिकल्ट सिच्युएशन आली तर मी ती सहज टॅकल करावी याच्यासाठी मला जे सेव्हिंग करावं असं वाटतं केलं जातं गव्हर्नमेंट आणि बिझनेस ऑर्गनायझेशन्स कडून. सो दॅट इज मोटिव्ह ऑफ लिक्विडिटी. द नेक्स्ट वन इज मोटिव्ह ऑफ इम्प्रुव्हमेंट, द डिझायर टू सिक्युअर अ रायझिंग इन्कम टू डेमॉन्स्ट्रेट सक्सेसफुल मॅनेजमेंट. म्हणजे जे माझं वाढणारं इन्कम आहे ते योग्य प्रकारे मॅनेज व्हावं आणि त्याच्या बरोबरीने आपण आपल्या इन्कमची कशी योग्य प्रकारे मॅनेजमेंट केली याचं डेमॉन्स्ट्रेशन व्हावं, म्हणून हे मोटिव्ह ऑफ इम्प्रुव्हमेंट आहे की ज्याच्यामुळे आपण कमी कन्झ्युम करतो किंवा ऍज अकॉर्डिंग टू रिक्वायरमेंट कन्झ्युम करतो. अँड द मोटिव्ह ऑफ फायनान्स प्रुडन्स, the desire to ensure adequate financial provisions against depreciation or obsolescence and to discharge dates. म्हणजे लोन रिपे करणं, कुठल्याही प्रकारे दिवाळखोरी सारख्या गोष्टी न होणं आणि डेप्रिसिएशन जे होत असतं ऍसेट्सचं ते भरून काढणं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी फायनान्शियल प्रुडन्स किंवा अवेअरनेस साधून आजचं इन्कम जसं कन्झ्युम केलं जातं किंवा जसं सेव्ह केलं जातं दॅट इज कॉल्ड मोटिव्ह ऑफ फायनान्स प्रुडन्स. ओके, हे 4 मोटिव्ह सुद्धा बिझनेस कॉर्पोरेशनसाठी किंवा गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशनसाठी केन्सने सांगितले. हे झाले सब्जेक्टिव्ह फॅक्टर. बरोबर. आता आपण ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर्स बघणार आहोत. द ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर्स अफेक्टिंग द कन्झम्पशन आर एक्झोजेनस, म्हणजे बाहेरून ते ऑपरेट केले जातात. एक्झोजेनस म्हणजे आपला त्याच्यावर काही कंट्रोल नसतो, त्याला आपण चेंज नाही करू शकत. मे बी गव्हर्नमेंट चेंज करतं आणि आपल्याला ते ऐकायला लागतं, किंवा मे बी तशा प्रकारे बिझनेस वर्ल्ड बदलत असतं, कॉम्पिटिशन लॉज बदलत असतात आणि आपल्याला तसं ऍक्सेप्ट करायला लागतं. So they are exogenous or external to the economy itself. These factors may at times undergo rapid changes. The subjective factors may cause a shift in consumption curve. So subjective factors मुळे आपल्याला आकार समजत जसा होता तसा ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर्स असल्यामुळे आपल्याला म्हणजे कन्झम्पशन फंक्शन शिफ्ट होत आहे का, इज इट शिफ्टिंग राईटवर्ड लेफ्टवर्ड. राईटवर्ड झालं तर ते वाढतंय की कमी होत आहे, त्या प्रमाणात मार्केटमध्ये काय बदल होत आहेत, त्या प्रमाणात आपल्या इन्कम मध्ये कसे बदल होत आहेत हेही बघणं गरजेचं असतं. ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर सब्जेक्ट टू द रॅपिड चेंजेस अँड कॉझिंग व्हायलंट शिफ्ट्स इन द कन्झम्पशन फंक्शन. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर्समुळे कारण ते एकदम पटकन बदलतात, फास्ट बदल घडवून आणतात मार्केटमध्ये, इकॉनॉमीमध्ये. जसं की 2000 रुपयाच्या नोट 1000 रुपयाच्या नोटा गायब होणं मार्केटमधनं. सो हा खूप फास्ट झालेला बदल होता. सो त्याच्याच प्रमाणे रॅपिड चेंजेस मार्केटमधून घडवून आल्यामुळे कन्झम्पशन कर्व मध्ये व्हायलेंट म्हणजे अतिशय हिंस्त्र असं जरी ट्रान्सलेशन असलं तरी आपण असं म्हणू की एकदम झटक्याने होणाऱ्या अशा शिफ्ट असतात कन्झम्पशन फंक्शन मध्ये. हे कोणत्या ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर्स आहेत तर windfall gains or losses. When windfall gains or losses accrue to the people, their consumption level may change suddenly. For instance, post-war windfall gains in stock exchange seem to have raised the consumption spending of rich people in USA, and that extent the consumption function was shifted upward. So windfall gains and losses म्हणजे असा विचार करा, windfall in a way वाऱ्यासारखे, म्हणजे खूप पटकन एखाद्याच्या लाईफमध्ये बदल घडून येतो आणि त्याचं इन्कम वाढतं. जसं की शेअर मार्केटमध्ये होणारा पटकन फायदा, लॉटरी लागणं. सो दॅट इज विंडफॉल गेन्स अँड लॉसेस. आणि त्यामुळे त्यांनी उदाहरण जसं दिलंय की वर्ल्ड वॉर नंतर जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये एकदम बूम दिसायला लागली
तर त्या विंडफॉल गेन्स नंतर स्टॉक एक्सचेंज मध्ये बूम दिसल्यामुळे श्रीमंतांचं इन्कम एकदम वाढलं आणि त्यामुळे कन्झम्पशनही वाढलं. सो त्यामुळे कन्झम्पशन फंक्शन जे होतं ते अपवर्ड म्हणजे वरती शिफ्ट झालं कन्झम्पशन वाढल्यामुळे. देन फिस्कल पॉलिसी म्हणजे गव्हर्नमेंट कडून घेतले जाणारे फायनान्शियल डिसिजन्स, पॉलिसी, प्रोग्राम्स. द प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम ऑल्सो इज अफेक्टेड बाय changes in fiscal policy of the government. For instance, imposition of heavy taxes reduces the disposable income of a community. So its level of consumption may adversely change. Similarly, withdrawal of certain taxes may cause an upward shift of consumption function. So काही टॅक्स जर विथड्रॉ झाले तर लोकांच्या पॉकेटमधलं इन्कम वाढतं आणि इन्कम वाढलं की कन्झम्पशनही वाढतं आणि मग कन्झम्पशन फंक्शन अपवर्ड शिफ्ट झालेलं दिसतं. सो अशा प्रकारे फिस्कल पॉलिसीत जे डिसिजन घेतले जातात त्यामुळे कन्झम्पशन फंक्शन शिफ्ट होतं. आयदर वे डाऊनवर्ड जर कन्झम्पशन कमी झालं, अपवर्ड जर कन्झम्पशन वाढलं. Third one is change in expectation. The propensity to consume is also affected by the expectations regarding future changes. For instance, an expected war considerably influences consumption by creating fears about future scarcity and rising prices. सो जर वॉर होईल अशी लोकांना भीती वाटली तर लोक आज जास्त खरेदी करायला जातात भविष्यातल्या टंचाईच्या भीतीने. आणि अशी जेव्हा टंचाई निर्माण होती असं वाटतं आणि त्यामुळे ते जास्त काय म्हणू आपण फास्ट खरेदी करायला जातात तेव्हा कन्झम्पशन वाढतं, डिमांड वाढते आणि आपोआपच प्राइस वाढते मार्केटमधली. ओके. आणि रायझिंग प्राइजेसना त्यामुळे टॅकल केलं जातं. दिस लीड्स टू द लीड्स पीपल टू बाय मोर दॅन दे इमिजिएटली नीड. सो टू होड म्हणजे लोक त्यामुळे होड करतात, साठवणूक करतात जास्तीत जास्त. दस द रेशो ऑफ कन्झम्पशन टू करंट इन्कम विल राईज, विच मीन्स दॅट द कन्झम्पशन फंक्शन विल बी शिफ्टेड अपवर्ड. त्यामुळे प्रेझेंटमध्ये कन्झम्पशन एकदम वाढेल आणि कन्झम्पशन फंक्शन अपवर्ड शिफ्ट होईल. Okay, the rate of interest, fourth factor is, in the long run, substantial changes in the market rate of interest may also influence consumption. A significant rise in the rate of interest may reduce people to reduce their consumption at each level of income, because people will save more in order to take advantages of high interest. So जेव्हा इन्कम वाढतं मार्केटमध्ये, नॉट इन्कम, मार्केटमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट जेव्हा वाढतो तेव्हा त्यामुळे कन्झम्पशन वाढतं. अ सिग्निफिकन्स राईज इन द रेट ऑफ इंटरेस्ट मे इंड्यूस पीपल टू रिड्यूस देअर कन्झम्पशन. सो मगाशी मी चुकून असं म्हटलं कन्झम्पशन वाढतं, मला म्हणायचं होतं इन्फ्लुएन्स होतं कन्झम्पशन. कसं? जर समजा रेट ऑफ इंटरेस्ट वाढला तर याचाच अर्थ तुम्ही जास्त सेव्ह केलं की तुम्हाला जास्त रिटर्न मिळणार आहे, बरोबर. आणि त्यामुळे लोक जास्त सेव्ह करतात आणि त्या तुलनेत कन्झम्पशन रिड्यूस केलं जातं ऍट इच इन्कम लेवल, बिकॉज पीपल विल सेव्ह मोर इन ऑर्डर टू टेक ऍडव्हान्टेज ऑफ हाय इंटरेस्ट coming out of saving. Moreover, if the rate of interest rises, then the lending of a present saving, that is realized by consuming less, will enable one to obtain even larger quantity of consumption goods in the future. So आज जर माझा मार्केट मधला रेट ऑफ इंटरेस्ट वाढला तर आजचं सेव्हिंग म्हणजे आज सेव्हिंग वाढवतो आपण, लेंडिंग ऑफ अ प्रेझेंट सेव्हिंग, आणि त्यामुळे ते भविष्यात आपण जास्त कन्झ्युम करण्यासाठी वापरतो आणि त्यामुळे भविष्यातला जो कन्झम्पशन फंक्शन असतं त्याला इन्फ्लुएन्स होतं, तो अपवर्ड शिफ्ट होऊ शकतो. इन ऍडिशन टू दीज 4 फॅक्टर्स जे आपण जर बघितले, फिस्कल पॉलिसी, चेंजेस इन एक्सपेक्टेशन, द रेट ऑफ इंटरेस्ट आणि विंडफॉल गेन्स अँड लॉसेस. सो याच्या बरोबरीने केन्स ऑल्सो मेन्शन चेंजेस इन वेज लेवल, म्हणजे मजुरी किंवा इन्कम लेवल जी असते वर्कर्सची त्याच्यात वाढ होणं. In accounting practices with respect to depreciation, that is indicating the difference between income and net income. So जेव्हा accounting practices मध्ये बदल होतो तेव्हा then as the objective factors affecting the consumption function. So ह्याच्या बरोबरीने हे जे फॅक्टर मी मगाशी म्हटले ते सुद्धा ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर म्हणून आपलं फंक्शन बदलू शकतात, कन्झम्पशन फंक्शन. केन्स डिसिपल्स म्हणजे शिष्य त्याचे, however considered his list of objective factors inadequate and have listed others
which we consider below. सो केन्सने हे 4 सांगितले होते आणि नंतर मी तुम्हाला जे 2 सांगितले ते. पण त्याच्या शिष्यांचं मते आणखीन काही फॅक्टर्स ऍड होऊ शकतात. केन्सने सांगितलेले थोडी कमी पडतात. सो त्यांनी काय सांगितलं? डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कम. हे केन्सच्या स्टुडंट्सनी सांगितलेले फॅक्टर्स आहेत. So distribution of income with the given level of income, aggregate consumption will vary in income is distributed in different ways among the people. So जेव्हा इन्कम वाढतं तेव्हा ऍग्रिगेट कन्झम्पशन सुद्धा चेंज होतं जर समजा इन्कम डिस्ट्रीब्यूट होण्याचा पॅटर्न चेंज झाला. A community with greatly unequal distribution of income tends to have low propensity to consume. On the whole, while community with the high degrees of equality of income will have high propensity to consume in general. So जर समजा अनइक्वल झालं, श्रीमंतांना जास्त पैसे मिळाले, गरिबांना कमी, तर प्रोपेन्सिटी टू कंझ्युम जी असते ती कमी होऊन जाते. आणि जेव्हा इक्वल डिस्ट्रीब्युशन असतं तेव्हा प्रोपेन्सिटी टू इन्कम ही प्रोपेन्सिटी टू कंझ्युम ही जास्त दिसून येते. Thus, redistribution of income through fiscal measures of a state will affect the propensity to consume. It may be noted that Keynes does not specify income distribution as the objective factor, but includes it under the common headings of fiscal policy. सो आपल्याला हे समजून येतं की केन्सनी हेही लक्षात घेतलं होतं, पण त्याच्या मते ते फिस्कल पॉलिसीच्या हेडिंग अंडरच होतं. देन द होल्डिंग ऑफ सेव्हिंग्स ऑर लिक्विड ऍसेट अकॉर्डिंग टू कुरिहारा. Okay. Another factor affecting the consumption function is the volume of accumulated savings by the people. लोक ऍक्च्युली किती सेव्ह करतात याच्यावरती पण अवलंबून असतं कन्झम्पशन फंक्शन. The larger the amount of such savings, the more likely people will tend to spend out of their current income. Because the holding of a savings in the form of liquid assets will give them current income, will give them greater sense of security. सो थोडक्यात जितकी काही लोकांची नेचर असं असतं की जितकं त्यांच्याकडे इन्कम जास्त असेल तितकं ते सिक्युअर असतात की मला भविष्यात काही प्रॉब्लेम येणार नाही, किंवा जितकी लिक्विड ऍसेट्स असतील म्हणजे थोडक्यात कॅश, सो ते तितके ग्रेट सेन्स ऑफ सिक्युरिटी अनुभवतात आणि आपोआपच त्यामुळे कमी कंझ्युम करतात कॅश आपल्या हातात ठेवण्यासाठी. अ चेंज इन द रिअल व्हॅल्यू ऑफ सच ऍसेट्स हेल्ड बाय देम owing to the general prices changes might also affect consumption function. आणि ऑब्व्हियसली यामुळे कन्झम्पशन फंक्शन इन्फ्लुएन्स होतं. Corporate financial policies. Kurihara observes that business policies of corporation which respect to income relation, dividend payments and reinvestment produce some effect on the propensity of equity holders to consume. So थोडक्यात आपण जर शेअर होल्डर असू तर आपण ज्या कंपनीचे शेअर खरेदी केलेत तिच्या काय फायनान्शियल पॉलिसी आहेत, मला आज तिच्यात जास्त आणखीन इन्व्हेस्टमेंट वाढवली तर जास्त रिटर्न्स मिळतील का, याच्यावरतीही माझं ठरतं की मी आज कंझ्युम काय करणार आहे. मी जर जास्त इन्व्हेस्ट केलं तर मी कमी कंझ्युम करेन इन अ वे. So a cautious dividend policy followed by the corporation and corporate savings will reduce the consumption function by reducing the residual disposable income of shareholders who are consumers in a way. सो शेअर होल्डर्सने जास्त जर समजा मला चांगला डिव्हिडंड मिळत असेल तर मी त्या कंपनीत जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करीन आणि त्यावेळी माझं डिस्पोजेबल इन्कम कमी होईल, म्हणजे आपोआपच माझं कन्झम्पशन पण कमी होईल कारण मी ते इन्व्हेस्ट केलं असेल. सो अशा प्रकारे सुद्धा आपण असं म्हणू शकतो की ओव्हरऑल आपल्या कन्झम्पशन फंक्शनला हे सगळे ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर्स जे आपण बघितले ते इन्फ्लुएन्स करतात. सो आपण ह्या गोष्टी सगळ्या या धड्यात बघितल्या या की टर्म्स ज्या आहेत त्या, पण मला वाटतं आपण जे आज सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर बघितले ज्याच्यामुळे कन्झम्पशन फंक्शन अफेक्ट होतं ते तुम्हाला समजले असावे. जर ते समजले नसतील तर प्लीज लेट मी नो, मी तुम्हाला परत एकदा ते छान एक्सप्लेन करीन. तुम्हाला जर काही डिफिकल्टी असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्या सॉल्व्ह करायचा नक्की प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट, याच्या जर नीट वाचून ह्याच्या नोट्स काढल्यात आणि नुसते पॉइंट जरी तुमच्याकडे मेन्शन करून ठेवले तरी हे मोठं उत्तर म्हणून तयार होतं. फॅक्टर्स अफेक्टिंग द कन्झम्पशन फंक्शन, 2 टाइप्स, सब्जेक्टिव्ह, ऑब्जेक्टिव्ह. Otherwise you can directly write the notes
आणि तुम्हाला त्याचा MCQs मध्ये पण उपयोग होतो आणि त्याच्या बरोबरीने तुम्हाला ओव्हरऑल कन्झम्पशन फंक्शन समजण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल. सो आजसाठी इतकंच. आज आपण थांबूया आणि आपण पुढच्या धड्यात भेटूया असं म्हणूया आपण. सो तोपर्यंत काळजी घ्या. बाहेर पडत असाल तर मास्क नक्की लावा आणि स्टे सेफ. आपण लवकर भेटूया. अभ्यास करत राहा. आणि हो, येस, प्लीज डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब. टाटा, बाय.